सायबीन पिवळी झाली, शेतातली सायबीन पिवळी झाली. घरची सायबीन म्हणाली शेतकऱ्याला, आता हो कसं तुमचं. घरची सायबीन नाराज झाली, चिमुकली नाराज झाली, घरदार रडू लागलं, अख्खा महाराष्ट्र रडू लागला. या पावसाने अख्ख्या महाराष्ट्राच्या डोळ्यातून पाणी आणले. सगळीकडे पाणीच पाणी, सगळीकडे पाणीच पाणी. शेतकऱ्याच्या अन्नधान्यात पाणी, घरादारात पाणी, शेतात पाणी, रस्त्यावर पाणी, गावात पाणी. सगळं वाहून गेलं, सगळं वाहून गेलं. आता तरी बास कर राजा, आता तरी बास कर. सगळीकडे पाणीच पाणी झालंय. रस्ते वाहू लागले, शेत वाहू लागले, सगळ्या शेताचं तळ झालं. शेतातली माती वाहून गेली. उडदाच्या पापड्या झाल्या, उडदाच्या पापड्या झाल्या. ऊस आडवा झाला, तुरीत पाणी गेलं. कसं होणार? आता तरी बास कर बळीराजा, आता तरी बास कर. सगळ्या शेतकऱ्यांचे प्रपंच उघड्यावर आलेले आहेत. सर्वांची घरदार शेत जमीन नेस्त नाबूद होत आहे. आता तरी बास कर वरून राजा. पाणी आलं म्हणजे पाणी म्हणत नाहीत. इतकं पाणी तू काढले, इतकं पाणी तू काढले. अख्खा महाराष्ट्र पाण्यात रळा लागलेला आहे. ते पाणी सगळ्या शेतकऱ्यांच्या डोळ्यातले पाणी आहे. वरून राजा, आता तरी बास कर.